आज 6 जुलै डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जींची आज जयंती. त्या निमित्तान आज आम्ही हांगा त्यांच्या फोटोक हार घातलो. म्हजे बरोबर आमचे भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते आणि केंद्रातले मंत्री श्रीपाद भाऊ आसात, राष्ट्रीय सचिव आणि आंध्र प्रदेशचे सह प्रभारी सुनील देवधरजी, आताच आमचे हांगाले आमदार बाबूश पंचरथ आशिल्ले आमच्या पार्टीचे सगळे पदाधिकारी. आज गोंयभर आमी जयंतीच्या निमित्तान सगळ्या मतदारसंघा भितर अशा तरेचे फोटोपूजन, कांय मतदारसंघांनी पंचायत वायज, कांय मतदारसंघांनी बूथ वायज असे कार्यक्रम करप अशें ठरयल्ले आसा. तशें आमी 23 जून जेका आमी श्यामाप्रसाद मुखर्जींचो बलिदान दीस म्हणटात, त्या पासून आज पर्यंत वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या निमित्तान आमी हो सबंद गोंयभर वेगवेगळ्या कार्यक्रमाचे आयोजन केल्ले. सबंद गोंयान आमी 50,000 झाडां लावपाचें उद्दिश्ट दवरिल्लें आनी आमचे वेगवेगळे मोर्चा, पार्टीचे कार्यकर्ते, युवा मोर्चा हांच्यांनी ते त्या भागा भितर आपापल्या बुथाचेर झाडां लावपाचे कार्यक्रम केले. आज शेवटचो कार्यक्रम आसा. सुनील देवधरजी हे ऑल इंडियाचे ह्या कार्यक्रमाचे प्रमुख आसात आणि गोंय राज्य हे त्याचे ते प्रमुख आसात आणि म्हणून त्यांच्यानी ठरयलें, काल पासून ते गोंयान आसात. आज त्यांचे 2 कडेन कार्यक्रम जातले. एक आताच पणजी हांगासर त्यांचो ट्री प्लांटेशनचो कार्यक्रम आसा आणि त्यानंतर सांजचो त्यांचो 4 सांताक्रूज मतदारसंघा भितर त्यांचे 2-3 वेगवेगळ्या ग्रामपंचायत क्षेत्रांत त्यांचे कार्यक्रम दवरल्या आणि ते कार्यक्रम जातकच गोंयभरल्या सगळ्या कार्यकर्त्यांक ते व्हर्च्युअली व्हिडिओ कॉन्फरन्सिंगाच्या माध्यमांतल्यान डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांच्या जीवनाचेर एकंदर ते उलोवप करतले आणि ते डायरेक्ट लायव्ह आमी गोंयभरल्या कार्यकर्त्यांक आमी दितले. फेसबुक, युट्यूब सगळी कडेन आसतलें आणि त्यामुळे अशा पद्दतीन वेगळे, कारण गेले 15 दीस झाडां लावपाचो कार्यक्रम आसत किंवा प्लास्टीक. ह्या वर्सा आमी पार्टीन ठरयलें की केवळ क्लिननेस ड्रायव्ह म्हणटा आसतना प्लास्टीक हटाव मोहीम ही करपाक जाय. त्यामुळे ते सुद्धा कार्यक्रम सगळ्या मतदारसंघांनी आयोजन केलें आणि खास करून त्यांचे कडेन सुनीलजी कडेन आज एकूण गोंय देशभरातली 10 राज्यां असतील, जेका त्यांच्यानी वेगवेगळ्या राज्यांनी त्यांच्यानी दौरे केले ह्या 14 दिसाच्या दरम्यान आणि आज शेवटच्या कार्यक्रमांक ते गोंयान आसात. डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी अत्यंत कमी वर्ष जगले. केवळ 52 वर्षाच्या आयुष्यामध्ये असा राजकारणी की ज्यांनी भारतावरती आपली कायमस्वरूपी छाप सोडली असे डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी होते, ज्यांची आज जयंती आहे. त्यांनी केवळ सिद्धांतांसाठी राजकारण केलं, कधी खुर्चीसाठी राजकारण नाही केलं. त्यांनी सगळ्यात पहिल्यांदा सिद्धांतांसाठी 1942 मध्ये पश्चिम बंगाल राज्य, त्यावेळेला बंगाल होता, बंगाल राज्याचं वित्तमंत्री पद सोडलं. सिद्धांतासाठी त्यांनी 1950 मध्ये केंद्रीय उद्योग मंत्री पद सोडलं. सिद्धांतासाठी त्यांनी बलिदान दिलं. जम्मू काश्मीरला भारतामध्ये संपूर्ण विलिनीकरण करण्यासाठी त्यांनी बलिदान दिलं आणि त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टीची जी मूळ राजकीय पार्टी भारतीय जनसंघ याची स्थापना करणारे ते होते. पंडित जवाहरलाल नेहरू म्हणाले होते की आपण नवनिर्माण करू. श्यामाप्रसाद मुखर्जी म्हणाले होते की आपण पुनर्निर्माण करू. आणि आज पुनर्निर्माणाच्या मार्गावरती पंतप्रधान नरेंद्र मोदींजींच्या माध्यमातून मोठ्या वेगाने भारताची घोडदौड होते आहे. श्यामाप्रसाद मुखर्जींनी ज्याच्यासाठी बलिदान दिलं ते 370 कलम हे घटनेतनं ॲब्रोगेट करून जम्मू काश्मीरचं संपूर्ण विलिनीकरण करून पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी त्यांच्या आत्म्याला शांती दिलेली आहे. नमस्कार. आज एका थोर पुरुषाची म्हणजे श्री श्यामाप्रसाद मुखर्जींची आम्ही जयंती देशभर साजरी करतात. भारतीय जनता पार्टीची म्हणजे मुळात जनसंघाची जडणघडण आणि जे तत्व घेऊन ते भायर सरले आणि खंयच कॉम्प्रोमायज करूना. म्हणजे पयलींच्या बापसारान तानावडे आणि आमचे सुनील देवधर यांनी या संदर्भात माहिती दिली. कसली गोष्ट ही त्यागान मेळटा. लाखो स्वातंत्र्य सैनिकांनी हो देश पारतंत्र्यातून स्वातंत्र्य दिवपा लागून लाखो बलिदान दिले.
परंतु देश स्वतंत्र झाल्यानंतर सुद्धा हे देशाचे सांबाळपाची जबाबदारी योग्य मूल्य योग्य विचार घेऊन राष्ट्राक फुडें व्हरपाचें काम जे आसा त्या श्यामाप्रसाद मुखर्जी सारख्या व्यक्तींनी केलें.